मला आता जाणवायला लागलेलं आहे. कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही. अहो साधे बांबू लागवड मी मागच्या कुठल्या तरी अधिवेशनामध्ये पण बोललो, त्याचे कोंब खाल्ले जाते, काही होत नाही साहेब. अध्यक्ष महोदय, काही होत नाही. या वन विभागाकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आम्ही डीपीडीसीचे सदस्य आहोत अध्यक्ष महोदय. त्या डीपीडीसी मध्ये बसल्यानंतर फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर ह्याची एक तरतूद आहे. आपण जंगलामध्ये कसलं फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतोय, कोणासाठी उभा करतोय ते ह्याचं कधीतरी आम्हाला कळव. लाखो रुपये फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली चाललेत आणि आपण इथे झाडं लावं सांगतोय. अहो झाडं वाचवणार कधी आपण? जंगल रिकामी होत चाललेत, कोणतरी लाकूड तोडून घेऊन चाललेलं आहे. आपलं काही नियंत्रण नाही अध्यक्ष महोदय. ह्याच्यावरती सरकारने लक्ष द्यावं. महामहिम राज्यपालांच्या मनोगतामध्ये ह्याचा उल्लेख झालेला आहे, म्हणून मला हा विषय इकडे बोलावा लागला. ट्री कव्हरचा आताच साहेब महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये असाही उल्लेख आहे की जवळपास 15,575 करोड हे फायनान्शियल असिस्टन्स हे क्रॉप डॅमेजला देणार आहे. माझ्याबरोबर अनेक इकडे कोकणाचे पण आमदार बसलेले आहेत साहेब. अजून पंचनामे सुद्धा साधे झालेले नाहीत. ते पंचनामे करण्यासाठी अध्यक्ष महोदय किमान इकडे कोण जे काय मंत्री महोदय असतील त्यांनी पंचनामे सुरुवात करायला तरी आता निर्देश खाली द्यावे, कलेक्टरांकडे द्यावे. आणि इतर हो साहेब, साहेब बोलू की नको बोलू साहेब? आपण कोकणातले आहात, ते पंचनामे सुरू व्हावे त्याच्यासाठी आपण कलेक्टर आणि खालच्या लोकांना मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून किमान खाली आपण सांगावेत एवढी विनंती करतो आपल्याला. कारण का आता हवालदिल झालेले आहेत सगळे शेतकरी. म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय या निमित्ताने ही विनंती केलेली आहे. ज्याचा राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये ज्याचा उल्लेख नाही, पण मी सातत्याने जेव्हा जेव्हा अधिवेशन होतं, जेव्हा जेव्हा संधी मला मिळते अध्यक्ष महोदय, मी नेहमी गो हत्या ही